मी कुठल्याही प्रकारे तिला मदत करू शकत नाही कारण सकाळी मंदिर बघा टेबलच्या खाली पप्पा तुम्ही आहे ना तुम्ही खोटं बोलतो मी मदत करू शकत नाही असं नाही म्हणायचं तुम्ही मदत करत ना मुद्दाम. हो ठीक आहे मी मुद्दाम करत थँक्यू सो मच कारण तुम्ही आमचे 25K सबस्क्रायबर केले म्हणून. बापरे मस्त. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा मिश्री आणि मी कृष्णा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज थोडासा स्पेशल असा व्लॉग असणार आहे. झालेत आपल्याला 3 दिवस 25K होऊन, पण यांना वेळ नव्हता त्यामुळे सेलिब्रेशन काय झालेलं नाहीये. सो आता आज यांना थोडासा दुपारचा एक लंचचा ब्रेक असतो त्या वेळेमध्ये आम्ही सेलिब्रेशन करतोय. कारण की परत एकदा खूप पुढे गेले सबस्क्रायबर तर मग ते बरं नाही वाटणार. 25लाच ते झालं पाहिजे. आणि तुमची रिक्वेस्ट होती की सेलिब्रेशन करा त्यामुळे झालंच पाहिजे सेलिब्रेशन असं बऱ्याच जणांनी कमेंट मध्ये सांगितलेलं. आणि त्या दिवशी तुम्ही एवढा छान प्रतिसाद दिलात लाईव्हला आणि तुमच्या साक्षीने 25K पूर्ण झाले. येस तर त्याचं आज असणार आहे सेलिब्रेशन. आणि वेळ छोटंसं सेलिब्रेशन आहे जास्त काही मोठं नाही. आमचं छोटंसं सेलिब्रेशन आहे कारण आमचे दोन्ही कुटुंब नाहीये तिथं त्यामुळे मग तितकं जास्त नाही. पण तुम्ही आहात तुमच्या साक्षीनं एवढं छान मोठं 25K आपली फॅमिली झालेली आहे. तर आमचे दोन्ही कुटुंब या आनंदात आत्ता आमच्या सोबत नाही आहेत पण अप्रत्यक्षरित्या तुम्ही सर्वजण म्हणजे 25K आत्ता 26 झालेत आजच. तर आणखी वाढते दिवसेंदिवस आपली फॅमिली आणि तुम्ही सर्वजण या आनंदात आमच्या सोबत आहातच. दिवसेंदिवस तुमचा प्रतिसाद खूपच छान मिळतोय वर्षाच्या चॅनलला. त्यामुळं आता आम्ही ठरवलंय की बाबा आम्ही सुरुवातीला ठरवलं 5Kचं सेलिब्रेशन करूया पण आजपर्यंत कुठलंही सेलिब्रेशन केलेलं नाही. तर आता इतकी छान फॅमिली आपली वाढलेली आहे आणि 25K पूर्ण झालेले आहेत. तर मग श्री पण म्हणत होता की आपण सेलिब्रेशन करूया. तर आता थोडीशी आम्ही प्रिपरेशन करतो मी आणि श्री है ना तोपर्यंत तयार होऊ नये. सर तुझं काय म्हणणं आहे? असं चांगलं वाटत नाही का तयार हो श्री? हो छान ड्रेस घालू आणखी. ओके तू काय काय करणार तोपर्यंत? मी आपण सेलिब्रेशन करू. पप्पा माझं पण काम करायला तो पण आपण सेलिब्रेशन करू. होय बरं ठीक आहे. मला साडी सेलिब्रेशन का डेकोरेशन? डेकोरेशन. अच्छा म्हणजे माझ्यासाठी सरप्राईज आहे. एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी. होय अच्छा ठीक आहे बघूया काय सरप्राईज आहे ते कसं डेकोरेशन करतात ते. तर मी पण तयार होते तोपर्यंत त्यांचं इथलं काय जे डेकोर यांना करायचं. मला या दोघांनी काही सांगितलेलं नाहीये की काय करणार आहेत ते. सो बघूया. केक वगैरे पण ऑर्डर दिलेली आहे तर थोड्या वेळात घेऊन येतील हे. आणि ठीक तू वर जा 1 मिनिट. का रे? कान तुझाही ड्रेस नाही छान दिसायला. दुसरा ड्रेस घालून ये. जाऊ ढकलून तर आता आम्ही थोडंफार डेकोरेशन करतो. जास्त नाही पण किरकोळ आहे ना. हो तर बघत राहा पुढे. माझं पण इथं ड्रेस बदलायली तोपर्यंत आम्ही इथलं पूर्ण साफ करून तिथं डेकोरेशन करतो. केक वगैरे ठेवतो. केक वगैरे ठेवतो आणि मी बलून वगैरे फुगवणार. बलून आणले नाहीत बाळा? आणलेत की नाही. आणि तसले हे असतात 25चे. हा 25चे बलून तसले. हो ठीक आहे चालते. ओके पुढे खूप वेळ छान होणार म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा तुम्ही सर्वजण. तर ही पण असले घेतलंय आम्ही. ही फिरवलं की फाटकन होऊन असली ही पडतात चमक्या पडते. हा आणि ही बघा इथं नाव पण आहे. काय ते? 2
5 आणि के के. अरे वा, ओळखतो ते तुला. 25 के. होय, हा. व्हेरी गुड. काय करतोस आता? आता हे फुगवायला आहे. त्याच्यात कांदा पण दिलेला असतात फुगवायला. होय. हो, ती बघा, एक कांदी दिली आहे फुगवायला. आता हे 5 मी घेतो, मला फुगवून दाखवतो कसं फुगवायचं. तो काही तेच दिले फुगवण्यासाठी. होय, हम्म. छान ब्लॉगिंग करू शकतोस. बघ केवढा मोठा फुगा आहे. वा, हा हा, खूप मोठा आहे का नाही? हे तू कुठून फुगवायचं असते? हे बघा, मी आता फुगवायला ह्याला काडी घातली आहे. तुमच्या दोघांना मॅच वेलकम मम्मा. तुझ्या आणि पप्पाच्या ड्रेसला मॅच केलं मी. कुठं? ग्रे ग्रे. छान वाटेल. कसं वाटेल नक्की सांगा मला. मेन सेलिब्रेशनला सुरुवात करण्या अगोदर मी देवाचे आभार मानते. त्याच्यामुळेच हे शक्य झालंय. कितीही आपण काही केलं तर एक पॉझिटिव्ह एनर्जी असते ज्यामुळे आपण पुढे जात असतो. तर एवढंच देवाला मागेन की माझ्यावर आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीवर अशीच तुझी कृपादृष्टी सदैव राहू दे. आणि त्यांची आणखी तयारी राहिलेली आहे, तर आता मी करते कारण की दोघांचा नुसता गोंधळवरती ऐकत होतं. हे असं नाही तसं मी म्हटलं. हे बघा, ही अशी तयारी केलेली आहे आणि आणखी श्रीने कहर असं झालेला आहे. कार्यक्रम केलेला आहे 5चा. हे फोडले ऑलरेडी. हो ना, याच्यातली हवा गेली आहे. तर बघू आता कसं काय जुगाड करतो त्यांनी त्याने चिकट. अरे 25 नाही, आता 26 झालेत म्हणून त्यानं तसं केलंय. ठीक आहे, हा ना, श्री? चला. जे होतं ते चांगल्यासाठी होते म्हणायचं. आणि आता हे जसं आहे तसं पटकन इथं लावून घेऊ आणि लगेच सुरुवात करू, कारण की यांना पण जायला उशीर होतो. 5 जे आहे ते हे पुन्हा फुगवतायत, कारण ते फुटल्याला थोडंसं तर त्या ठिकाणी सेलो टेप लावली आणि पुन्हा ते फुगवलं. पण ते तितकं जास्त अट्रॅक्टिव्ह दिसत नव्हतं, पण चालायचंच, या गोष्टी होणारच. सो परत ते व्यवस्थित 25 के लावलं आणि काही स्टिकर यांनी आणले होते. ह्याच्यात केक कसला केक आहे? एकदम सुंदर. सुंदर केक. हा, फ्लावर केक आहे. फ्लावर केक. हा, बघ ना केवढा सुंदर केक आलाय. तुला माहिती आहे? हो. वा, रेड अँड व्हाईट कॉम्बिनेशनचा यूट्यूबची जी थीम आहे तशा अकॉर्डिंग केक आहे. 25 के. आवडला? खूप आवडला मला पण. तुला पण आवडला? हो. श्रीला वेट होत नाहीये, त्याच्या चेहऱ्यातून पाहू शकता एक्साइटमेंट. आणि काय म्हणशील श्री तू? की मला खूप खाऊ वाटायलंय, मला एवढ्याला आत्ताच खाऊ वाटायलंय. आणि सगळ्यांना काय म्हणशील? थँक्यू सो मच. थँक्यू सो मच, कारण तुम्ही आमचे 25 केक सबस्क्रायबर केले म्हणून. बापरे, मस्त. आता कट करायचा. हो. पप्पांना बोलू. हा, म्हणजे काय बरं. मम्मीला खाऊ घाला. नाही, पहिला बाईट नाही. आपण युट्यूबला देऊ, फॅमिलीला देऊ. Ice in my veins, I've been driving this train, years in this lane. तर हा पहिला बाईट माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला तुमच्यामुळेच हे शक्य झालंय आणि आजचा हा दिवस आम्ही तुमच्यामुळे पाहू शकतोय. सो थँक्यू सो मच. आणि दुसरा बाईट कुणाला देणार आहे मी माहिती का श्री? कुणाला? अक्काला. जिने आम्हाला घडवलं त्या माझ्या यशोदेसाठी हा आनंदाचा एक क्षण. ती पाहिजे होती आज. श्रीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स तुम्ही पाहू शकता.
खुश? कसा आहे केक? मस्त आवडला? किशी इकडे बघा श्रीचं चाललंय केक खायचं. हे यायचे तेव्हा कॉल आला तेव्हापासनं तयार होऊन बसला, आंघोळ केली तेच हे कपडे घातलेत त्यांनी, कारण की सेलिब्रेशन करायचं म्हणून. मग डेकोरेशन करताना पण हा असाच होता, तुम्ही पाहिला असेल. आणि मी नंतर आवरले. तर या आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो. ही बघ ना एक छोटासा केक आहे. हा किती पण दिले. हा चला खावा आता. बोलू मी थोडंसं. आजच्या ब्लॉगच्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की जे कोणी म्हणजे आता यूट्यूब सोडू इच्छित आहेत किंवा कुठल्याही क्षेत्रात आहेत आणि एक शेवटचा घाव असतो बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, एक स्टेज असतं, त्या ठरलेल्या वेळेस तुम्हाला यश मिळत असतं. पण आपण काय विचार करतो, इतके दिवस झाले, एवढे व्हिडिओज टाकले, एवढा अभ्यास केला, पण रिझल्ट काही येत नाहीये. ही थिंकिंग आपल्या सर्वांचीच असते. आणि काय माहिती की एक लास्ट चान्स किंवा शेवटचा एक तुमचा तो व्हिडिओ जेव्हा तुम्ही गिव्ह अप करण्यापूर्वीचा असेल, किंवा मग एक ती एक्झाम जेव्हा तुम्ही आता एक्झाम सोडून देताय आणि ती एक दिल्यानंतर जर तुम्ही क्लिअर करणार असाल तर ते आपल्याला काहीच माहिती नसतं. सो अशा वेळी मला तरी असं वाटतंय की आपण गिव्ह अप नाही करायला पाहिजे. एक स्वतःला टाइम फ्रेम ठरवून द्यावी आणि त्या विशिष्ट वेळेमध्ये जर आपण स्वतःला प्रूव्ह करू शकलो किंवा आपल्याला समोरून पण छान प्रकारचा प्रतिसाद मिळत असेल तर ते कंटिन्यूअस करावं. अदरवाईज तुम्ही गिव्ह अप करू शकता, पण गिव्ह अप शक्यतो नाही केलेलंच बरं. कारण ते म्हणतात ना, प्रयत्नाने वाळूचे कण रगडितात तेलही गळे, तसं असतं. वाळू सुद्धा म्हणजे वाळूमधून सुद्धा तेल येऊ शकतं. तर हे सगळी ज्या गोष्टी आहेत आपल्या आसपास की MPSC एक्झाम असेल, UPSC असेल, किंवा मग आपलं यूट्यूब असेल, किंवा अदर जे कुठले तुमचे ज्याच्यात तुम्ही प्रावीण्य मिळवताय किंवा तुम्ही करिअर करू पाहताय, ते कुठलंही क्षेत्र असेल तर ते तर एकदम साधं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही एवढंच सांगेन की प्रयत्नपूर्वक केलं तर नक्कीच एक ना एक दिवस यश मिळतंच. फक्त थोडासा संयम लागतो आणि प्रयत्नात सातत्य लागतं. तर मी नेमकं तेच केलं. आणि आज मी एकटीने ते करून नाही चालत, तर घरातला सपोर्ट, त्यासोबतच अदर सगळ्या गोष्टी याला कारणीभूत असतात. आणि तुम्ही लोकांनी माझ्या व्हिडिओजला इतकं पसंत केलं, भरभरून प्रेम दिलं, त्यामुळेच हे होऊ शकलं. की जर तुम्ही व्हिडिओज पाहिलेच नसते, ते शेअरच केले नसते, त्याला छान छान कमेंट्स दिल्या नसत्या, तर कदाचित मी सुद्धा गिव्हअप केलं असतं. परंतु हे सगळं यश मी म्हणेन की माझ्यापेक्षा जास्त तुमचं आहे आणि तुम्ही मला इथपर्यंत पोहोचवलंय. आशा करते की यापुढे सुद्धा तुम्ही असंच प्रेम राहू द्याल, इवन यापेक्षा ते द्विगुणित होईल. आणि यापुढे सुद्धा माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही कमी पडत असेल मी कुठे तर कमेंट करून नक्की मला सांगा, जेणेकरून मी स्वतःमध्ये बदल करेन. आणि दररोज तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून भेटतच असतो, डेली व्लॉग्स आपले असतातच. आणि ते तुम्ही प्रचंड वाट बघता, मला कमेंट करून सांगता. जर लेट झाला तर की 2च्या पुढे जर टायमिंग केला तर कमेंट्स यायला सुरू होतात की ताई इन्स्टावरती असेल, फेसबुकवरती असेल, किंवा इकडे आपल्या रेग्युलरच्या कमेंट बॉक्समध्ये यूट्यूबच्या असेल, तर तुम्ही विचारता की आज कसं काय ब्लॉग आला नाही, तू व्यवस्थित तर आहेस ना. एवढी सगळी काळजी तुम्ही करता, त्यासाठी खरंच मनापासून आभार. एवढं सुंदर कुटुंब मला लाभलंय, त्यासाठी मी देवाची कायम ऋणी असेल. आणि तुम्ही सुद्धा असंच प्रेम राहू देत. माहितीये तुम्ही म्हणाल की एकटीच कस काय, किंवा श्रीन तूच का बोलताय आणि दादा का बोलत नाहीये, तर हे तयारी करतायत. त्यांची ड्युटी आहे 4 वाजता आणि आता वाजलेले आहेत आय थिंक 3:30 पावणे 4 वाजत आलेत. त्यांची धांदल उडाली आहे, कारण की हे सगळं करून त्यांना तिकडे पण जायचंय. सो आता ते वरती तयार होत आहेत ड्युटीला जाण्यासाठी, आणि म्हणून ते बोलू शकले नाहीत तुमच्याशी. तर जेव्हा त्यांना वेळ मिळेल त्यावेळी ते ब्लॉगमध्ये येतीलच. सो का रे श्री उंदीर मामा. तर वर्षाच्या चॅनलचे आज 25K पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे तिचं पहिल्यांदा अभिनंदन आणि तुमचे आभार. कारण हिनं यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा खूप म्हणजे कठीण परिस्थितीत सुरू केलं. कुठलेही बॅकग्राऊंड नाही, काही मार्गदर्शन नव्हतं तिला.
आणि मला तर यातलं काही माहिती नव्हतं आणि त्यातनं तिनं आज 25K पर्यंत गेलेली आहे. त्यामुळे मला अभिमान वाटतो तिचा. आणि माझ्या कुठल्याही मदतीशिवाय मला वाटत असेल की मी मदत करत असेल तर मी कुठल्याही प्रकारे तिला मदत करू शकत नाही. कारण सकाळी पप्पा तुम्ही कळत नाव मंदिर बघा टेबलच्या खाली. पप्पा हो का तुम्ही आहे ना तुम्ही खोटं बोलतो मी मदत करू शकत नाही असं नाही म्हणायचं. तुम्ही मदत करत ना मुद्दाम. हो ठीक आहे मी मुद्दाम करत बघा मुलं आईची बाजू जास्त काय घेतात बघा. आणि एडिटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी टेक्निकल बाबीच्या आहेत. पहिल्यापासून यांना वेळेचा अभाव म्हणजे ड्युटीला जायचं असतं त्यामुळे नाही होत त्यांना करणं. आणि मला जमतही नाही म्हणजे एडिटिंग हा प्रकार. आणि तुम्ही बऱ्याच कमेंट करता मी कधी मध्ये वाचत असतो की तुम्ही एवढं काम करता सकाळी लवकर उठल्यापासून म्हणजे वर्षा आणि तरी पण फ्रेश दिसता एवढं. आम्हाला पॉझिटिव्हिटी फील होती तुम्हाला बघितल्यानंतर तुमचे ब्लॉग बघितल्यानंतर असं म्हणतात. तर मला सुद्धा पॉझिटिव्ह फील होते कारण सगळी ती लवकर उठून घरची कामावरून स्त्रीला विशेष म्हणजे स्पेशली लक्ष देते. ते इग्नोर करत नाही. त्याचा अभ्यास असेल त्याचं वेळच्या वेळी जेवण वगैरे असेल या सगळ्या गोष्टी करून तिचं पॅशन किंवा तिचं काही काम आहे ना हे जपते करते. त्यामुळं खरं सांगतो कठीण आहे माझ्या दृष्टीनं तर पण करते. ज्या कोणी नवीन येऊ पाहतायत लेडीज बऱ्याच जणींच्या कमेंट आहेत की ताई थोडंसं मोटिवेट करण्याजोगं काही सांगा. म्हणजे घरातून नवऱ्यांचा सपोर्ट नाहीये म्हणजे फॅमिली सपोर्ट तितकासा लाभत नाही त्या पुरुषांना म्हणजे जेंट्सना काय सांगाल? मी तर असं म्हणेन की स्टार्टिंगला प्रत्येकाला वाटतं की यात काहीच नाही कुठे 1-2 व्ह्यूज आहेत आणि 2-4 सबस्क्रायबर आहेत कशाला करतेस ते सोडून हे पण म्हणत होते. पण असतं ते खरं सुरुवातीची फेज. प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते. तोपर्यंत तुम्ही सातत्यानं कष्ट करणं गरजेचं असतं. हो आणि विशेष म्हणजे हिला काहीतरी करून दाखवायचं होतं आणि मध्ये कोविडमुळं हिनं शाळा पण सोडली प्लस आमची अक्का आम्हाला सोडून गेली. त्यामुळं मध्ये 6 महिने हिनं पूर्ण युट्यूब वगैरे सोडून दिलेलं होतं. काहीही करायचे नाही. 6 महिने नाही चांगलं एक 9 महिन्याचा वर्षाचा कालावधी होता. म्हणजे काहीच करू शकली नाही म्हणजे गिव्हअप केलं होतं एक प्रकारे. इच्छाच राहिली नव्हती त्यावेळी तितकी. दुःखातून सावरता आलं नाही लवकर. आणि त्याच्यानंतर तिनं मग इथं कोल्हापूरमध्ये आल्यानंतर थोडंसं सुरू केलं आणि त्याच्यात तुमचा प्रतिसाद एवढा छान मिळाला ना त्यामुळं ती करू शकली. हे थकायला होते आजही खूप. आताही थकवा आहे माझ्या चेहऱ्यावर पण परत आणखी तुमचे मेसेजेस सगळं पाहून वाटतं नाही उद्या व्लॉग दिलाच पाहिजे. त्यामुळे आणखी पुढे करायला घेते. फोन आला यांना जायचंय ड्युटीला आणि पुन्हा एकदा अभिनंदन तुमचे आभार. खूप छान प्रतिसाद देत आहे. अशाच प्रकारे तुम्ही पुढे वर्षाला सपोर्ट करा आणि चॅनल लवकरात लवकर आणखी ग्रो व्हावा असा अपेक्षा आहे माझी. जय हिंद जय महाराष्ट्र. आणि आज खूप मिस केलं आम्ही घरच्यांना कारण की सगळे असायला पाहिजे होते या आनंदामध्ये आणि तुम्ही पण आहातच सोबत तर त्यामुळे आणखी छान वाटतच आहे. पण एक ती खंत नेहमीच वाटते की अक्का असायला हवी होती सगळी आमची फॅमिली असायला हवी होती दोन्हीकडचीही. तर काही हरकत नाही 50K तुम्ही लवकरच करून द्याल आणि त्यावेळी आपण छानसं मोठं सेलिब्रेशन करूया. ओके आणि सगळ्यांसोबत करूया असा प्लॅन चाललेला आहे. तर त्या दृष्टीने मी प्रयत्नही करते. दररोज माझं काम चालूच आहे. तुम्ही सुद्धा माझ्या कामाची दाद द्या आणि अशाच प्रकारे आणखी जास्त व्हिडिओज माझे पुढे पाठवत राहा. एकमेकीला शेअर करा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल कुणी तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटतोच तुम्हाला एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय.